नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात साक्षर इंडिया लाईव्ह। जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी। ईपीएस 95 पेन्शन धारकांना न्याय न मिळाल्याने पेन्शन धारकांमध्ये प्रचंड नाराजी। सेवानिवृत्त ईपीएस 95 कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर केंद्र सरकार लवकरच यातून मार्ग काढत असल्याचे आश्वासन दोन वेळा माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी ईपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना दिले आहे। अभूतपूर्व तसेच विद्यमान केंद्रीय श्रम मंत्री पण हेच सांगत आहेत, मात्र प्रत्यक्षात या वृद्ध पेन्शनधारकांच्या पदरात अजून काहीही पडलेले नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये प्रचंड नाराजी असून जर तातडीने मागण्या मंजूर झाल्या नाहीत तर ही नाराजीचा प्रचंड वेगाने संपूर्ण देशभर फैलाव झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा ईपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समितीचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष श्री कमलाकर पांगारकर यांनी दिला आहे। रविवार दिनांक 30 सप्टेंबर 2022 रोजी औरंगाबाद येथे केंद्रीय श्रम मंत्री श्री भूपेंदर यादवजी तसेच अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या भेटी प्रसंगी ते वार्ताहरांशी संवाद साधत होते। पुढे बोलताना ते म्हणाले की आमचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वात संपूर्ण देशात तहसील पातळीपासून देश पातळीपर्यंत सर्व प्रकारची अनेक आंदोलने करून प्रत्यक्ष भेटी घेऊन पत्रव्यवहार करून आमच्या व्यथा भावना केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही गेली 6 वर्षांपासून प्रयत्न करीत आहोत, परंतु केंद्र सरकार अजूनही या वृद्ध ईपीएस 95 पेन्शन धारक यांचे प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देत नाही, असेच खेदाने म्हणावे लागत आहे। पेन्शनच्या आशेवर देशात दररोज सरासरी 200 ईपीएस पेन्शन धारक हे जग सोडून जात आहेत, अशी माहिती अधिकार अंतर्गत प्राप्त झाली आहे। 2013 मध्येच कोशियारी समितीने 3000 पेन्शन रुपये पेन्शन व महागाई निर्देशांक अशी शिफारस केली होती। सरकारने 2014 मध्ये न्यूनतम पेन्शन 1000 केली। कसे जगणार एवढ्या रकमेत, त्यातही 70 लाखांपैकी 18 लाख पेन्शन धारक यांना रुपये 1000 कमी पेन्शन मिळत आहे। आजची महागाई विचारात घेता कसे जीवन जगता येईल याचा विचार केंद्र सरकारने तातडीने करावा व मिनिमम पेन्शन रुपये 7500 प्लस डीए मोफत मेडिकल सुविधा व वास्तविक वेतन वर उच्च पेन्शनची सुविधा आदी मागण्यांपूर्ण करून न्याय द्यावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे। यावेळी संघटनेचे पदाधिकारी श्री शशिकांत वाळगावकर, कविताताई बालेराव, जयश्री किवळेकर, बांबर्डे महाराज, संजय पाटील, साहेबराव निकम, सोपान बांगर, अरुण कुलकर्णी, ज्योती शर्मा, आशाताई काळे, मंगला तांबोळी व प्रतिभा साकरे हे हजर होते। साक्षर इंडिया लाइव्ह न्यूज साठी शहर प्रतिनिधी गोरख जयस्वाल, औरंगाबाद। सगळेजण आलो, आज मला खूप आनंद झाला की आज इतक्या वर्षानंतर सगळ्या माझ्या कंपनीच्या महिला मला भेटल्या आणि आवर्जून त्या माझ्या एका शब्दावर इथे आलेल्या आहेत। आज आपण सगळ्यांना खूप जणांना निवेदन दिले, दिल्लीला 3-4 वेळा आंदोलन झाले तरी अद्याप सरकारने आपलं मनावर घेतलेलं नाहीये। आपली तर खूप छोटी मागणी आहे, 7500 रुपये पेन्शन मागतोय, महागाई भत्ता आणि मेडिकल सुविधा डीए एवढंच आपण त्यांना मागतोय, तरीही सरकार आपलं मनावर घेत नाही आहे। कमांडर अशोक राऊत सर मोदी सरांना भेटले, मोदी सरांनी त्यांना आश्वासन सुद्धा दिलं की मी तुमचं काम करतो, पण अद्याप आपलं काम झालेलं नाही। आपल्याला शांत बसायचं नाही, आपल्याला सगळ्यांना एकजुटीने येऊन ह्या सरकारला खाली पाडायचं आहे। नारी शक्तीचा विजय असो, नारी शक्तीचा विजय असो। आज इतका वेळ आम्ही इथे येऊन आम्हाला भूपेंद्र सिंग यादवजींनी 1 मिनिट सुद्धा वेळ दिला नाही, आज त्यांनी आम्हाला वेळ द्यायला पाहिजे होता। एवढ्या सगळ्या महिला जमलेल्या होत्या, आज आपल्यामुळे ते सगळे निवडून येतात आणि आज आपली ही परिस्थिती 200 रुपये 300 रुपये 400 रुपये पेन्शन सगळ्यांना, अरे लाज वाटते, तोंडावरती लाज वाटते पेन्शन घ्यायची। एवढ्या कराड साहेब औरंगाबादचे असून त्यांनी सुद्धा हे केलं नाही। आज किती लोकांचे हाल आहे, आपले महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष पांगरकर साहेब, आपले जिल्हाध्यक्ष शशिकांत वाळगावकर, कविताताई भालेराव, निर्मलाताई भांबर्डे महाराज या सर्वांनी आणि आमच्या केंद्राच्या कॅबिनेट शोभाताई आरास आपल्यामध्ये आज उपस्थित आहे, ज्योतिताई शर्मा या सर्वांनी आवाहन केलं की बाबा आज जे आपल्याला श्रम मंत्री यांना या ठिकाणी निवेदन द्यायचं आहे शांततेच्या मार्गाने, त्याच्यामुळे कोणत्या प्रकारच्या घोषणा झाल्या नाही आणि शांततेने हा सर्वांनी मार्ग अवलंबला त्याच्याबद्दल सर्वांच्या ईपीएस 95च्या वतीने मी सर्वांचं या ठिकाणी अगोदर स्वागत व्यक्त करतो वाळगावकर साहेबांच्या वतीने आणि मी वाळगावकर साहेबाला विनंती करतो की या निमित्ताने आपण 2 शब्द मनोगत व्यक्त करा, बोलू द्या 2 शब्द। सर्वांनी
आपले महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष कमलाकरजी पांगारकर, तसेच महाराष्ट्राच्या महिला फ्रंटच्या अध्यक्ष कविताताई भालेराव, आपल्या राष्ट्रीय महिला अध्यक्ष शोभाताई आरस आणि आपले आदरणीय कमांडर अशोकजी राऊत यांच्या आव्हानाला मान देऊन सर्व वयोवृद्ध पेन्शनर्स इथे जमा झाले आणि आपण केंद्रीय श्रममंत्री भूपेंद्र सिंग यादव यांना जे निवेदन दिलं आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं एका दिवसाच्या नोटीसवर एवढे लोक हजर झाले त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो मी। आता कमलाकर साहेब, यानंतर महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष कमलाकर पांगरकर साहेब यांना विनंती करील की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं। आजच्या उपोषणाचा 13-17 दिवस आहे। आजपर्यंत बुलढाण्याच्या लोकांनी उपोषणाची जबाबदारी शांतपणे सांभाळली। पहिल्यांदा त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे। नंबर दोन, आपल्या उपोषणा इतक्या दिवस चालू आहे, आपल्या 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 उपोषणाची दखल ना राज्य सरकारने घेतली, ना केंद्र सरकारने घेतली, ना पुणे घेतली। आपण आपल्या निर्णयापासून आपल्याला वंचित ठेवलेले आदरणीय मोदी साहेबांनी दोन वेळेला आपल्याला मागणीचं आश्वासन दिलेलं आहे, तरी पण आपलं होत नाही ही शोकांतिका आहे। आपल्या सगळ्यांचे प्रयत्न खूप चालू आहेत। आदरणीय कमांडर साहेबांच्या आदेशानुसार आपण आज यांना नियोजन देऊन आपल्याला दोन शब्द आपल्याला त्यांना सांगायचे होते, परंतु आपल्याला त्यांनी योग्य वेळ न दिल्यामुळे आपण काही बोलू शकलो नाही। आपण आपलं मत आपण त्यांच्यासमोर वेगळ्या मार्गाने आपण मांडू शकतो आणि तुम्ही आज एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे मी संघटनेच्या वतीने आभार मानतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो। आपलं काम नक्कीच होणार आहे, आपलं काम झाल्याशिवाय राहणार नाही। आपल्याला मोदी साहेबांनी शब्द दिलेला आहे। महाराष्ट्रातून आलेल्या EPS 95 मंडळीचं नतमस्तक होऊन अभिनंदन करतो, गिरवार तुम्हाला मी सॉलिड करतो। आज उस्मानाबादहून थोरात साहेबांची टीम आलेली, सोलापूरहून आलेले, जळगावहून आलेले, बुलढाण्याहून आलेले, तुम्हाला सांगतो जालन्याहून, नांदेडहून, नाशिकहून आलेले ही मंडळी म्हणजे काय येड लागला का यायला। आपण झाल्या जवळजवळ 6 वर्षापासून हा लढा चालू आहे। तुम्ही हक्काचं मागतात, तुमचं कॉन्ट्रिब्युशन कटलेलं आहे त्याच्यावरच तुम्हाला द्यायचं आहे आणि 7,500 नाही हो, 7,500 प्लस DA म्हणजे 15,000। ज्याचं जास्त कॉन्ट्रिब्युशन असेल त्याला 20,000, त्याच्यापेक्षा जास्त असेल 25-30,000 तो ST महामंडळातला असेल, तो MEC बोर्डचा असेल, तो कामगार क्षेत्रातला असेल किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकमधला असेल। म्हणून सर्वांना मिळायला पाहिजे। तुम्हाला कल्पना दरोजचे 100 फोन येतात या भल्या माणसाला, मला मुलं सांभाळत नाही, चष्मा तुटला, शुगरचं बिल, बायपास करायचं, डोळ्याचं ऑपरेशन करायचं, ही दयनीय अवस्था जर या भारत देशामध्ये आपली असेल तर आपल्यासारखे दुर्भाग्यवान कोण नाही। अरे औरंगाबाद शहरामध्ये लोट तुटला, ज्यांना 80,000 रुपये पेन्शन आहे, एकदा जरी आमदार खासदार झाला तरी 80,000 डबल झाला, 1,60,000। यांना 7वा वाढून द्यायला यांच्याकडे पैसे आहे, यांना 6वा वेतन वाढून द्यायला यांच्याकडे पैसे, मग तुमचे पैसे तुम्हाला देण्यासाठी यांची पुंजी, यांचा गल्ला रिकामा झाला का? यांची अवस्था काय? दररोजचे 150-200 लोक मरतात मंडळी, 150-200 लोक मरतात। राऊ साहेब आजारी आहे, अहो रात्र ते भले माणूस आपला भारत देश फिरतात। पाटील साहेब गेले आसामला तिरुमलमला, वीरेंद्र सिंग साहेब तेही फिरतात, विलास पाटील फिरतात, हे वय वर्ष 80 वर्ष शुगर या बायपास झाले, यांना कामं नाहीत का? म्हणून आदरणीय औरंगाबादच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं केंद्रीय मंत्री भागवत कराड साहेबांना माझी विनंती आहे, आदरणीय देशाचे कामगार मंत्री भूपेंद्र सिंग यादव यांना सर्व EPS 90 माध्यमातून माझी विनंती आहे, देशाचे माननीय आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना सुद्धा माझी सर्वांच्या वतीनं हात जोडून विनंती आहे, लवकरात लवकर तुम्ही आमच्या पदरात टाका, आमच्या खात्यावर आमचे 7,500 DA म्हणजे 15,000 रुपये जमा करा। हे अजून आग्या मोहळ झालेलं नाही, हे गोड मोहळ आहे। ही सर्व 70 लाख म्हणजे एका मासामागे 5 लोक आहे, 5.5-6 कोटी मतदान आहे, हे सर्व आम्ही तुमच्या पाठीमागे उभं केलेलं आहे।
आम्ही एक आशेचा किरण म्हणून तुमच्याकडे बघतो. लवकरात लवकर आमच्या दहावी वेळा आपण उपोषण करतोय, मोर्चे आंदोलन करतोय, आपण लोकशाही मार्गाने वागतोय, पण सरकार आपल्याला हुकुमशाही पद्धतीने वागवतंय. आता आपल्या साहेबांनी सांगितलं की बाकीच्या लोकांची पेन्शन कुठं ठेवायची हा प्रश्न पडलाय. नवरा बायकोनं केली तर 1.5 लाखापर्यंत पेन्शन मिळते, आणि आपल्याला 1.5 हजार आपल्याला औषधं सुद्धा मिळत नाहीत. ही परिस्थिती आज आपल्याला नाही, सरकारला सुद्धा माहित आहे. ही जी अवस्था आपली आहे ती सरकारला सुद्धा माहित आहे. झोपल्याचं सोंग घेत आहे, झोपल्याचं सोंग घेत आहे. एखाद्या माणसाला जर एखाद्या गोष्टीची जाणीव असली तर ताबडतोब तो प्रश्न उठतो, पण ह्या माणसाला ह्या सरकारला हे सगळं माहित असताना जाणून बुजून आपले ईपीएस वंचनवर आपला म्हणजे आपलं अन्याय चालू आहे. यासाठी आपले जे 10 लाख लोक आहेत उद्याच्या मत घ्यायचे, परंतु तसं नाही. आज महिन्याला आपले 2-4 हजार लोक मरायला लागलेत, त्यांच्या मतदानासाठी आपल्याला आपण आपला हक्क दाखवून देऊ. आणि आपण राऊत साहेबांच्या मागं, पांगरकर साहेबांच्या मागं, कविता भालेराव साहेबांच्या मॅडमच्या मागं, अरसताईच्या मागं सगळे राहून हा आपला संघर्ष संपवायचा नाही. आपण शेवटच्या टोकाला आलेलो आहोत. हा त्याच्यामुळे आपला प्रथमतः आज सर्वात एमएससीबी लोक मंडळी आहेत, एसटीची महामंडळाचे लोक आहेत, तुम्हाला सांगतो कंपन्या आहे, जिल्हा मध्यवर्ती बँकची मंडळी आहे, उस्मानाबाद, बीड, लातूर, नांदेड, उस्मानाबाद, संगमनेर, जळगाव, बुलढाणा, अकोला, यवतमाळ इथून मंडळी आलेले, औरंगाबाद संभाजीनगरहून जास्तीत जास्त लोकसंख्या लोक आलेले आहेत. यांचं सर्वांचं ईपीएस 95 औरंगाबाद कमिटीच्या वतीनं तिरवार अभिनंदन, जाहीर आपलं स्वागत, आणि कार्यक्रम संपला म्हणून जाहीर करतो. आणि एक घोषणा होईल, त्या घोषणा द्यायची. कमांडर साहेब थांबा थांबा. सबस्क्राइब नाउ एंड प्रेस द बेल आयकन, नेवर मिस एन अपडेट.